जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल रितिक एडिटिंग वर्ल्डला. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलला फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि फोटो एडिटिंग दोन्ही पण शिकत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला असाल तर प्लीज टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड जर काही समस्या असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. आणि मित्रांनो, आज आपण 2 ॲप्स मिळून एक व्हिडिओ स्टेटस क्रिएट करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, आजचे मटेरियल जे काय आहे ते मी तुम्हाला झिप फाईलद्वारे दिलेले आहे. तर मित्रांनो, झिप फाईलला कसल्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त झिप फाईल अनझिप करायची आणि पूर्ण आपले मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे. ओके, चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घेऊया. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, प्रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आजचा आपला लिरिकल स्टेटस क्रिएट करण्यासाठी आपल्याला पिक्सेललॉप आणि अलाइट मोशन ॲपची गरज लागणार. तर मित्रांनो, पिक्सेललॉप जे ॲप्स आहे तर ते तुम्हाला प्लेस्टोरवरती प्लेस्टोरवरती मिळणार. तरी मित्रांनो, तिला लोगो येणार. ठीक आहे, तर मित्रांनो, मी तुम्हाला APK लिंक दिलेली आहे. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो, अलाइट मोशन तर सर्वाकडेच आहे. जर नसेल तर त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पिक्सेललॉप जे ॲप्स आहे तर ते ॲप्स आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यासाठी मित्रांनो आपल्याला मोबाईलचा डाटा ऑन ठेवायचा आहे. ठीक आहे, पिक्सेललॉप जे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला न्यू क्रिएशन दिसणार. मित्रांनो, त्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या मोबाईलची गॅलरी ओपन होईल. मित्रांनो, गॅलरी ओपन झाल्यानंतर तुम्हाला ज्या पिकवर स्टेटस क्रिएट करायचा आहे तर तो पिक तुम्हाला सिलेक्ट करायचा. ओके, तर मी हा पिक सिलेक्ट करते एक. ठीक आहे मित्रांनो, पिक सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तर याला थोडं साईडला स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो, साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला इथं ओव्हरले ऑप्शन मिळेल. तर याच्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसऱ्याच ऑप्शनवरती हे रेंजचा इफेक्ट मिळेल. ठीक आहे, तर मित्रांनो हा इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा दुसरावाला. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं. ओके मित्रांनो, बॅक आल्यानंतर तुमचा जर इमेज जर थोडं म्हणजे क्लिअरिटी नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या इफेक्टवरती जायचं आहे त्यानंतर मित्रांनो तुम्हाला फिल्टर्समध्ये जायचं आहे. फिल्टर्समध्ये मित्रांनो तुम्ही इथे इमेज बरोबर आपल्या सेट करू शकता. ठीक आहे, तुमचा जर इमेज क्लिअर नसेल तर, नाहीतर मित्रांनो काही गरज नाही ती करायची आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, एवढं केल्यानंतर आपल्याला ते एक्सपोर्टवरती टच करायचं आहे. मित्रांनो, एक्सपोर्टवरती टच केल्यानंतर तुम्हाला याची साईज ठेवायची आहे 3.4 म्हणजे 3.4 जे असेल ते, तर ते साईज ठेवायचे आहे मित्रांनो. आणि याची ड्युरेशन तुम्हाला 30 सेकंद ठेवायची. ओके, ठीक आहे मित्रांनो, ड्युरेशन 30 सेकंद ठेवल्यानंतर क्वालिटी आहे मित्रांनो ते 720 ठेवायची आपल्याला. त्यानंतर एक्सपोर्टवरती टच करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, एक्सपोर्ट झाल्यानंतर मी समोरची प्रोसेस तुम्हाला सांगते, तरी मी व्हिडिओ स्किप करते. ओके, तर मित्रांनो पिक्सेललॉप म्हणून आपलं एडिटिंग झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप तुम्हाला नसेल तर मी तुम्हाला टेलिग्रामवरती पिन करून ठेवलेलंच आहे. तर तेथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्या प्रोजेक्टवरती टच करायचं आहे. मित्रांनो मी तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टची लिंक तुम्हाला दिलेली आहे. तर ते तुम्हाला लिंक इनपुट करून घ्यायचे. ओके मित्रांनो, ते लिंक ओपन करून घ्यायचे आपल्याला. इनपुट केल्यानंतर मित्रांनो ते लिंक तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला पूर्ण इथे जे काही आपले सॉंग्सचे लिरिक्स आहे तर ते पूर्ण तुम्हाला इथं बीट लावून दिलेले आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्याला जो आत्ता आपण पिक्सेललॉपमधून जो इमेज आत्ता आपण क्रिएट केला तो इमेज आपल्याला इथं ॲड करायचा आहे. या प्लसवरती टच करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ही ऑलमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो इथून तुम्हाला तो जे आपण आत्ता बनवला आहे इमेज तो इमेज येतो तुम्हाला प्लस करून घ्यायचा याला. ओके, त्यानंतर मित्रांनो 3 डॉटवरती टच करायचं, याला फिल स्क्रीन करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या साऊंडपेक्षा जास्त होऊन गेला व्हिडिओ. तर इथून आपण या व्हिडिओ कट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं आहे. मित्रांनो सुरुवातीला आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तर पूर्ण लिरिक्स ऐकून घ्यायचे. ओके, जर मित्रांनो तुम्हाला तुमच्या जर सॉन्गवरती बनवायचं असेल तर तुम्हाला ऑलरेडी पूर्ण सॉन्ग ऐकून घ्यायचं. ओके, जर माझ्या जर सॉन्गवरती बनवायचं असेल तर मी तुम्हाला बीट्स लावून दिलेले आहे. चला तर मित्रांनो तुम्हाला सॉन्ग ऐकते आणि समोरची प्रोसेस तुम्हाला सांगते. ओके, ठीक आहे मित्रांनो, मी लिरिक्स ऐकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवरती टच करायचं आहे, या टेक्स्टवरती टच करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपल्याला इथून लिहून घ्यायचं जे आपलं पहिलं लिरिक्स आहे ते. तर मी लिहिते,
मित्रांनो इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जो आपला लेटरचा जो पहिला अक्षर आहे मित्रांनो, तर तो आपल्याला कॅपिटलमध्ये ठेवायचा आणि बाकीचे स्मॉलमध्ये लिहायचे. ओके. त्यानंतर मित्रांनो याला सेंटरवरती टच करायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला रोबोट टू रेग्युलर दिसणार, याच्यावरती टच करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला हा वाला फॉन्ट दिलेला आहे, ठीक आहे. तर हा फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये. जर मित्रांनो तुम्हाला हा फॉन्ट जर इनपुट करता येत नसेल तर यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ओके. त्यानंतर मित्रांनो याची साईज आपल्याला ठेवायची आहे 28 ठेवायची आहे, ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर या कलरवरती टच करायचं आहे, तुम्हाला तो व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर या राईटवरती टच करायचं आहे, ठीक आहे मित्रांनो. एवढं केल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, या तिसऱ्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि याला थोडंसं असं झूम करायचं आहे, ठीक आहे मित्रांनो. झूम केल्यानंतर याला असं वरती ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथून बॅक येऊन जायचं. मित्रांनो आपली लिरिक्स जे आहे ते आहे मित्रांनो 3.9 पर्यंत, ठीक आहे. तर याला स्पीडच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि याला इथपर्यंत खिचत आणायचं. ओके, ठीक आहे मित्रांनो. एवढं केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे, जे आता आपण मित्रांनो लिरिक्स लिहूयात, तर त्या लिरिक्सवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, इथं ॲड इफेक्टवरती जायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल करायचं आहे, या टेक्स्टवरती जायचं आहे. मित्रांनो टेक्स्टवरती आल्यानंतर तुम्हाला टेक्स्ट ट्रान्सफॉर्म हा वाला इफेक्ट मिळणार, तर या इफेक्टवरती टच करायचं आहे, स्टार्ट सेटिंगवरती टच करायचं. ओके मित्रांनो. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला इथं फेस दिसणार, तर या फेसवरती टच करायचं. ओके मित्रांनो. फेसवरती टच केल्यानंतर आपण सुरुवातीला जे शून्य याचा 0% आहे, तर मित्रांनो 0%ला आपल्याला ते की लावून घ्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो एंडिंगवरती यायचं आहे आणि याला मित्रांनो -100वरती घेऊन जायचं आहे, ठीक आहे. एवढं मित्रांनो याला -100 आणल्यानंतर याला थोडे खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्हाला याला लेअरिंग कंपोनेंट्स मिळणार, तर याच्यावरती टच करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला ऑफसेट दिसणार आहे, ओके. तर या ऑफसेटच्याला वायवरती टच करायचं आहे आणि मित्रांनो ऑफसेटची जी वाय आहे ते आपल्याला 305 करून घ्यायचं. ओके मित्रांनो, हे आपल्याला 305 ठेवायचं आहे. तुम्ही मित्रांनो सेटिंग बरोबर लक्षात ठेवा, कमी पण नाही ठेवायचं आणि जास्त पण नाही ठेवायचं. ओके बरोबर 305 ठेवायचं आहे मायनसमध्ये. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं अँगल दिसेल, तर मित्रांनो आपल्याला अँगल ठेवायचा आहे -1000 ठेवायचा. ओके ठीक आहे मित्रांनो. एवढं केल्यानंतर याला खाली स्क्रोल करायचं आपल्याला. तुम्हाला मित्रांनो इस इन दिसणार, तर हे आपल्याला प्लसमध्ये 100 करून घ्यायचं आहे आणि इस आउट आपल्याला मायनसमध्ये 100 करून घ्यायचं. ओके. त्यानंतर मित्रांनो ओव्हरलेप दिसणार, तर याला मित्रांनो आपल्याला 150% ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट आपला झालेला आहे, ठीक आहे. याला असं क्लोज करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता, ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक इफेक्ट ॲड करायचा आहे, त्यासाठी ॲड इफेक्टवरती जायचं आहे. मित्रांनो ॲड इफेक्टवरती आल्यानंतर आपल्याला या सर्च आयकनवरती सर्च करायचं आहे, ग्लो सर्च करायचं आहे मित्रांनो इथं आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर आपल्या सुरुवातीलाच इफेक्ट येऊन जाईल यावाला, तर या इफेक्टवरती टच करायचं आहे, स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं. ओके. त्यानंतर हा इफेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. मित्रांनो इफेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला जर रेडियस दिसणार, तर मित्रांनो रेडियस आपल्याला थोडंसं थांबा, आपण थोडं समोर घेऊ, ठीक आहे मित्रांनो. रेडियस दिसणार, रेडियस आपल्याला कमी करायचं आहे थोडं, तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तर याचा रेडियस आपण ठेवायचा आहे 34, ठीक आहे मित्रांनो. मी रेडियस 35 ठेवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दिसणार अल्फा, तर मित्रांनो आपल्याला अल्फा ठेवायचा आहे, याला कमी करायचं आहे थोडं, ठीक आहे मित्रांनो. अल्फा आपल्याला 60 ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हँडनेस दिसणार, तर याच्यावरती टच करायचं आहे. मित्रांनो आपल्याला हँडनेस ठेवायचं आहे, याला कमी करायचं थोडं, ठीक आहे मित्रांनो. आपण 0.27 ठेवलेला आहे, एवढं ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला कलर दिसणार, तर या कलरवरती टच करायचं तुम्हाला, तर कलर रेड कलर ठेवायचा. ओके. त्यानंतर इथून आपल्याला रेड कलर ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा आपल्याला इफेक्ट क्लोज करून घ्यायचा. ओके. त्यानंतर आपल्याला ॲड इफेक्टवरती टच करायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. तुम्हाला हुई शिफ्ट हा मिळेल,
तर मित्रांनो ह्या इफेक्टवरती टच करायचं आहे, स्टार्टेड सेटिंगवरती टच करायचं आहे. ठीक आहे, हा इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. याच्या सुरुवातीला येऊन जायचं, सुरुवातीला इथं आपल्याला एक प्लस लावायचं. ओके, त्यानंतर एंडिंगमध्ये मित्रांनो पूर्ण आपल्याला 10पर्यंत घेऊन घ्यायचं आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो, एवढं केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या लिरिक्स. मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला समोरचे लिरिक्स ऐकत जायचे आणि लिहत जायचे. तुम्हाला सांगते मी कशा पद्धतीने करायचे ते. आपण जे सुरुवातीला लिरिक्स आणि इफेक्ट पूर्ण तयार केलेला. ओके, त्यानंतर मित्रांनो या आयकॉनवरती टच करायचं आहे, लेअरवरती. आणि मित्रांनो तुम्हाला कॉपी लेअर दिसेल, त्या कॉपी लेअरवरती टच करून घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो तुमच्या सॉन्गचे तुम्हाला बघायचं आपले लिरिक्स कुठून चालू होते. तर मित्रांनो मी दिलेल्या सॉन्गचे लिरिक्स मित्रांनो या 3.9 पासूनच चालू होणार. तर मी येत असा इफेक्ट पेस्ट करते, त्यासाठी याच्यावरतीच पुन्हा आपल्याला डबल टच करायचं आहे, पेस्ट लेअर करून घ्यायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो याच्यावरती टच करायचं आहे आपल्या लेअरवरती दुसऱ्या. आणि मित्रांनो इथं तुम्हाला दिसेल एडिट टेक्स्ट, याच्यावरती टच करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो इथं आपल्याला समोरची लाईन लिहून घ्यायची आहे. ओके, लिरिक्स लिहिलेले आहे. त्यानंतर आपल्याला राईट करायचं आहे, त्यानंतर पुन्हा डबल राईट करायचं आहे. आणि मित्रांनो आपल्याला समोरची लिरिक्स आपल्याला बघायची आपली कोटपर्यंत आहे. ठीक आहे मित्रांनो, आपली समोरची लिरिक्स आहे 9.6पर्यंत. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, लिरिक्सवरती टच करायचं आहे. आणि या ॲरोच्या साहाय्याने आपल्याला आपल्या दुसऱ्या बीट जवळ यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्पीडचं ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती टच करायचं आहे आणि या चौथ्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशाच पद्धतीने तुम्हाला पूर्ण लिरिक्स लिहून घ्यायचे आहे. ठीक आहे, चला तर मी पटापट लिहून घेते पुढचे समोरचे पूर्ण लिरिक्स. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता मी कशा पद्धतीने तर लिरिक्स लिहिलेले आहेत. मित्रांनो तुम्हाला पण असे सॉन्ग ऐकत जायचं आहे आणि पूर्ण लिरिक्स लिहून टाकायचे. ओके, त्यानंतर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला तुमच्या इंस्टा किंवा यूट्यूबचा लोगो इथं ॲड करून घ्यायचा. तर ठीक आहे मित्रांनो, आपण इंस्टाग्रामचा लोगो इथं ॲड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ॲरोवरती शेअरच्या ॲरोवरती एक डायरेक्ट टच करून घ्यायचं आहे. या व्हिडिओच्या ॲरोवरती टच करायचं साईडला आणि याला 10 ठेवायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला इथं क्वालिटी दिसणार, तर क्वालिटी आपल्याला पूर्ण फुल वाढवून घ्यायची आहे आणि व्हिडिओ इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो आपण भेटूया समोरच्या एका नवीन व्हिडिओ एडिटिंगमध्ये.